तुम्ही अंदर टच करू शकता, बॉर्डरला टच करू शकता. खाली जो पार्ट ऑफ पेशंटला करणार आहे त्याला तुम्हाला हात लावायचा नाही आहे. याला सिंपल आहे, जसं घालणार नाही तर ठीक आहे, नाही तर कोणी घालणार, राईटवाला तर कोणी घालून घेतं है ना. दुसरं घालताना आता हे जर असं त्रास देत आहे म्हणून तर असं इमॅजिन करा की समजा क्लिअर आहे. आता हा हे स्टेराईल सरफेस आहे ना, तर त्याच्या अंदरचा पार्ट जो आहे तो स्टेराईलली पकडायचा आहे, करून घ्यायचा. ज्याला समजलं नाही समजलं. पेशंट आला, पहिले पेशंटला काय बघतो आपण, पेशंट आला पहिले आपण त्याला सांगतो तुमच्या कॅबिनमध्ये कसं चालत येतोय ते बघतो. नॉर्मल वॉक असेल तर तुम्हाला माहिती असते की याला इतर काही प्रॉब्लेम नाही आहे ना. एक टर्म आहे ॲम्ब्युलेटरी, नॉन ॲम्ब्युलेटरी. पेशंट जर तुमच्याकडे चालू येऊ शकत असेल तर त्याची ॲम्ब्युलेटरी, किंवा त्याला मल्टिपल फ्रॅक्चर आहे तर तो नाही येऊ शकत, तर त्यामुळे नॉन ॲम्ब्युलेटरी. मग तुम्हाला जावं लागेल. तर नॉर्मल जेव्हा पेशंट एंटर करतोय मग तो एकदम वॉकिंगमध्ये काहीतरी इश्यू करेल, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की कुठेतरी प्रॉब्लेम आहे, तर शोल्डर काहीतरी तो वेगळा मुवमेंट करेल, तुम्हाला गेट बघायचा त्याचा. तो बघितल्यावर तुम्हाला हे माहीत पडतं की याला कुठेतरी अजून काही डिफॉर्मिटी आहे का, किंवा काही जेनेटिकल आहे किंवा पहिलेच आहे का. मग आला तुम्ही पेशंटला पहिले बघा. आपण जाऊया आउटर टू इनर, सुपिरियर टू इन्फिरियर, हा रूल आहे. आउटर टू इनर, सुपिरियर टू इन्फिरियर. मग जेव्हा पेशंटला बघणार पेशंटला पहिले हिस्ट्री वगैरे घ्यायची की तुम्हाला माहिती आहे काय बोलायचं, कसं बोलायचं, काय म्हणतोय. पण कधी कधी काय होतं, रोड ॲक्सिडेंटमध्ये स्पाईनमध्ये पण इंजरी असू शकते. अशा केसमध्ये पेशंटला कसं ते कॅरी करताना वगैरे आपल्याला बघायचं आहे. तर जनरली बोलता बोलता आपण सर्वायकल पोर्शन आपल्या कामाचा आहे, आमच्या कामाचा आहे, दाबून बघायचं. पेशंटला पेन होईल समजून जर काहीतरी आहे, मग तुम्ही त्याला ऑटोमॅटिक सर्जनला रेफर करू शकता. इन केस तो गेला नसेल तर सुरुवात झाला, मला हे ऑक्सिपिटल चेक केलं, मग फ्रंटला आहे पहिले वरचा पार्ट बघायचा. तुम्हाला जर नॉर्मल माहीत असेल तर तुम्हाला ॲबनॉर्मल किंवा पेशंटच सांगेल, एक स्वेलिंग सांगेल, इडेमा सांगेल, किंवा इथे जर काही असेल तर तुम्हाला माहीत होतं. सेकंड पार्ट, पेशंटच्या मागे जायचं, फ्रंटल साईड दोन्ही हाताने, सुपरियर ऑर्बिटल रिब दोन्ही हाताने साईडला यायचं. मग या झोनला यायचं, ऑनलाईन झोनला. पेशंट का करा, क्लोज करा. तुम्ही स्वतः पण एकदा जाऊन बघा, तुम्हाला माहीत पडेल. एक ज्या साईडला आपण जास्त ठेवतो तो कॉन्डाईल लूज असतो, तो लवकर निघतो आणि उशिरा बंद होतो. मग काही लोकांना ते कॉन्डाईलमध्ये ते आता टी एफ जे आर्थरायटिस वगैरे करतो ना आपण, तर एका साईडला जास्त ताराने होतं. दोन्ही साईडला बॅलन्स सांगायला पाहिजे, ठीक आहे. मग ते माहीत होतं. दुसरं काही फ्रॅक्चर जर असेल तर ते तुम्हाला खटखट आवाज येतो, फील बोटालाही फील होतो आणि तुम्हाला असं क्रिकेटसारखा आवाज येतो जर तुम्ही असं बघितलं तर. एक बघायचं हे. दुसरं लिटिल फिंगर जे असतं तुम्ही कानाच्या याला लावू शकता अंदर थोडंसं. सांगू सर पण करू, याने पण मला पोस्टेरियर मार्जिन माहीत होते. जर प्रॉब्लेम थोडासाही असेल, डिव्हिएशन असेल, तर आपल्याला दोन्हीपैकी एका साईडला काहीतरी तरी खटखट आवाज येईल किंवा थोडंसं बॅलन्स बिघडल्यासारखं वाटेल. हे झालं, इथून आपण इथे आलो, मग फ्रंटला जायचं. मग सुपर ऑर्बिटल रिब बघितली, मग इंफ्रा ऑर्बिटल रिब बघायची, हे बघायचं, दाबायचं थोडंसं. मग आर्चला यायचं. आर्च हा सगळ्यात कॉमन पार्ट असतो, नाजूक असतो, तुटण्यासारखा, हे बघायचं. आता याला बघायचा अजून तरीका आहे. आता इथे मला जागा कमी आहे, पण आता असं जर बघायचं आहे मला, तर पेशंट असं वरून बघायचं. वरून तुम्ही बघितलं तुम्हाला समजतं राईट साईड, लेफ्ट साईड स्वेलिंग कशी आहे. एक साईड जास्त आहे, कमी आहे. जर मार असेल तर चपट दिसेल, एक साईड गोल दिसेल, तुम्हाला समजतं की काहीतरी. म्हणजे हेही बघायचं सिमेट्रीमध्ये, हेही बघायचं सिमेट्रीमध्ये वरून. मी गेला तुम्ही करून बघायचं का तुम्हाला समजेल. मग हे बघायचं. मग आपण आर्च बघायचं, गोल आर्च फिरवायचा, दाबायचं वगैरे नाही आहे. पेशंटला पेन होतो तर राऊंड जस्ट तुम्ही राऊंड फिरवा. तुम्हाला फिरवलं की जर त्याच्यात काही कट असेल किंवा काही फ्रॅक्चर असेल तुम्हाला हाताला फील होते, ठीक आहे. इथपर्यंत आले, मग नोज पुश. थोडासाही फ्रॅक्चर असेल पेशंट हात लावू देणार नाही, टेंडरनेस समजेल. तुम्ही मेन्शन करा की दिस पार्ट इज टेंडर. दुसरा बघायचं, याच्याने तुम्हाला क्रिपिटस काय असतं, म्हणजे टिश्यूच्या अंदर बबल जेव्हा फुटतात ना, ते चक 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 आवाज येतो, ते तुम्हाला येईल. जर फ्रॅक्चर असेल तर नेक्स्ट टाइम हे तुमच्यासाठी आहे. जस्ट की मी जर मागे सांगितलं पेशंटने हे नको म्हणाला की डॉक्टरला समजत नाही. डॉक्टर आहे किंवा C.H.O आहे तर सगळं समजतं असं आहे, असायला पाहिजे, ठीक आहे. सर मग हे आला, हे पोषण झाला. मग आलो मॅक्झिलावर. जर लिफोट फ्रॅक्चर असेल, तुम्ही इथे हात लावला, पेशंट हात लावू देत नाही, ठीक आहे. ते इथे हात लावला की तुम्हाला फील होत आहे की मागे पुढे काहीतरी मोबिलिटी काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग यायचं पोस्चरला. मग रॅमस समोर यायचं, इन्फिरियर बॉर्डर. कुठे पेशंट एकतर त्याला फ्रॅक्चर असेल तर हात लावू देत नाही, स्वेलिंग, गॅसचं लिकेज, किंवा पेशंटला टक्का खालेल किंवा त्रास होईल. हे तुम्हाला पेशंट स्वतः सांगेल की हे मला इथे दुखते. तर तिथे तुम्ही केअरफुली दाबायचं नाही आहे. काही लोकांना मी बघितलं आहे सर खुचून दाबून बघतात. पोटाची गोष्ट वेगळी आहे,
पण जॉला जनरली हात लावण्याने समजतं आणि ट्रॉमा जर असेल तर पहिले 5 दिवस तुम्हाला काहीच करायचं नसतं. आम्ही सर्जरी सुद्धा नाही करत कारण इडियम असतो. त्या कंडिशनमध्ये स्किन लॅसरेशन वगैरे आपण सुचरित केलं, इडियम ते सबसाईड झाल्यानंतर ना ते तुमचं जरुरी आहे की ते सिमेट्रिकलच राहील. कारण की इडियम फुगलेलं आहे, तुम्ही सूचन केलं ते होईल तुम्ही की ते वर खाली राहू शकतं, शिफ्ट राहू शकतं. मग 5 दिवस आपण अँटीबायोटिक मेडिकेशन सुरू करतो, स्वेलिंग सबसाईड झाला आपण काम सुरू करतो. हे झालं एक्सटर्नल है ना. वरून सुरू केलं, सर्वायकल स्पाईन पासून सुरू केलं, कोंडाईल, रॅमस, आर्च, सुपर ऑर्बिट, इन्फेरियर ऑर्बिट, नोज, मॅलर रिजन, मॅक्झिला आणि मॅन्डिबल. ठीक आहे. आता इंटरव्हल जर बघायचं म्हटलं तर हे साफ आहे बरं. काहीच नाही करायचं आहे, आ करायचं होतं नाही आ तो बरोबर कुछ नहीं होता, साफ है आ करे बस. दिखाना कुछ नहीं है, उनको से बता रहा. करायचं कसं आहे, सुपिरियर टू डाउनवर्ड. आता तुम्ही जेव्हा बघणार तर ऑब्झर्वेशनच करायचं आहे, पण कुछ नाही करत बस. नाही मोबाईलचं लाईट सुरू झालं समजा, बस असं बघायचं आहे, असं करायचं आहे. लोअर दिसेल तुम्हाला, सिंपल आहे. तुम्हाला वेस्टिब्यूल दिसतं, सगळं काय दिसतं. हात टाकून बघण्यापेक्षा म्हणजे तुम्हाला एक दिवस मला वाटू शकतं पेशंटला इथे वाटेल की काय करताय, तर त्यापेक्षा हे सोपं सिक्रेट आहे. असं बघायचं, अप्पर लिप थोडंसं, हे पोर्शन ठीक आहे. तुम्हाला जसं डाऊट वाटतोय की मॅक्सिलाला आहे तर मॅक्सिलाला पकडून तुम्ही असं घालून बघू शकता. तुम्हाला सुपेरियरला इथे हात लावून ठेवा, तुम्हाला फील होईल, दिसेल पण आणि हाताला पण फील होईल की काहीतरी मुवेबल आहे. मॅन्डिबलमध्ये पण जसं तुम्हाला स्टेपनी वॉटर दाखवली, तुम्ही दोन्ही पार्टला पकडू शकता, हालून बघू शकता. जर ते प्रॉब्लेमॅटिक असेल तर तुम्हाला तेव्हा फील होईल. आता हे झालं ट्रॉमा प्लस डेंटल. डेंटलचं मी तुम्हाला सांगितलं, पॅलेटसाठी तुम्हाला बघावं लागेल, आतून वर बघायला सर आतून बघावं लागेल, पॅलेट दिसेल, ब्लिडिंग दिसेल, टंग टाय वगैरे सगळं दिसेल. आता मला कॅन्सरचा पार्ट. कॅन्सर जर असेल तर पहिलं लिम्फ नोड पाल्पेबल, प्री ऑरिक्युलर, पोस्ट ऑरिक्युलर. ठीक आहे. मग खाली गेलं तर तुम्हाला राईट साईडला लिहिलेलं आहे टंगला किंवा कुठल्या साईडला, तर लेफ्टला व्हायचे चान्सेस फार कमी आहे. अनलेस अँड अंटिल इट इज गोइंग टू स्टेज 3, there is no bilateral spread in cancer unless it is going to stage 3. In initial first and second phases, it's mostly present in single, मतलब the lymph node may be unilateral, single, unilateral and multiple, but bilateral नसतो, मोस्टली नसतो. जेव्हा असेल म्हणजे त्याला तुम्हाला असं सिटी स्कॅनला किंवा एमआरआयला ॲड फॉरवर्ड करावं लागेल. आता मग काय तुम्हाला या साईडला बघायचं आहे, पेशंटला सांगायचं क्लिक करा. मग बस हे जे सर्व बरोबर असं वाटायचं राईट तरी. आता हे जे दिसतंय आपल्याला, हे दिसतंय काय, स्ट्रॉंग मसल मॅस्टोइड पासून सुरू होतोय इथपर्यंत येते. तर हेच आपलं मेन आहे. तर स्टेज 1 2 इथे तुम्ही बघू शकता. हे प्री ऑरिक्युलर, पोस्ट ऑरिक्युलर, सबमेंटल, राईट साईडला सबमॅन्डिब्युलर आणि स्टर्नोक्लेडोमॅस्टॉइडमध्ये असं जर बघितलं तुम्हाला समजणार आणि मसल टाईट आहे, हातच जात नाही. मग पेशंटला सांगायचं रिलॅक्स करा थोडंसं, मग तुम्ही त्याच्यात हात टाका. तर सुपेरियर, मग स्टर्नोक्लेडोमॅस्टॉइडला 3 पार्टमध्ये आपण डिवाइड करतो, सुपेरियर, स्टेज 3, स्टेज 4, स्टेज 5, स्टेज 6. जर त्याच्या 5च्या खाली जर असेल म्हणजे तुम्ही एक डायग्नोसिस करू शकता की ते आता ते हायलो लिम्फ नोडला किंवा एक्झिलरीला किंवा पूर्ण बॉडीमध्ये मेटास्टेसिस झालं आहे. जर स्टेज 1 2 असेल तर त्याला नेक डिसेक्शन करून आपण करू शकतो. स्टेज 4 पर्यंत करू शकतो, म्हणजे स्टर्नोक्लेडोमॅस्टॉइडच्या सेकंड झोनपर्यंत. याच्या खाली जर असेल तर ते सुप्रास्टर्नल असू शकतं, क्लेव्हिक्युलर असू शकतो. मग तुम्हाला जर जास्त डाऊट वाटतो तर एक्झिलरी चेक करू शकता, पण तो एक्सटेन्सिव्ह पार्ट झाला, तो आमच्याकडे सोडा. तुम्हाला बेसिक जे नॉलेज पाहिजे ते एवढं पाहिजे की इंटरनल बरं, जेव्हा इंटरनली बघणार ना कॅन्सीला किंवा जर ते काही स्क्वॅमस सेल असेल तर तुम्ही जेव्हा हात लावणार त्याला तर तुम्हाला असं फील होईल की हां ते थोडंसं दगडासारखं हार्ड आहे. लिम्फ नोड पण जे असतं ते स्टोनसारखं हार्ड असतं, मॅटेड नसतं. ठीक आहे. मला पण इथे लिम्फ नोड आहे, पण तो रबरी आहे, खूप वर्षापासून आहे, तुम्हाला पण असतो. ठीक आहे. तो रबर सारखा असला म्हणजे तो नॉर्मल आहे, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. रबरी किंवा मॅटेड असेल, ट्युबरकुलोसिस तर थोडा मॅटेड असतो, फील होतो. पण जर सीए असेल तर डेफिनेटली तो स्टोन सारखा असतो. म्हणजे तुम्हाला फील होईल की काहीतरी स्टोनी हार्ड काहीतरी आहे, रबर नाही जाणार, स्टोन जाणार. मग अशा कंडिशनमध्ये तुम्ही समजायचं की सीएचा असू शकतो. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त सांगायला अजून काही नाही आहे.